नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। तेव्हा केसरकर गप्प का होते, मायकल डिसूजा यांचा सवाल। सामाजिक न्यायाचे 425 कोटी वर्ग, संजय शिरसाट भडकले। आणि देशात धर्मद्वेषाचा ज्वर या भूमीतून आमदार जितेंद्र आव्हाड यांचं टीकास्त्र। आता पाहूयात सविस्तर बातम्या। भारतानं पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेत त्यांची चहूबाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे। आधी सिंधू जल करार स्थगित करून पाणी कोंडी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर आता अर्थव्यवस्थेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला आहे। तसंच तेथील कुरिअर सेवेवरही पाबंदी आणली आहे। आज भारत सरकारनं पाकिस्तान विरोधात अनेकविध निर्णय घेतले आहेत, पाहूयात। पाकिस्तानातून भारतात आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर भारतानं बंदी आणली आहे। वाणिज्य मंत्रालयानं या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे। पाकिस्तानमधून भारतात होणाऱ्या सर्व वस्तूंची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आयात किंवा वाहतूक मग ती मुक्तपणे आयात करता येण्याजोगी असो किंवा नसो, पुढील आदेशापर्यंत प्रतिबंधित असेल। राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक धोरणाच्या हितासाठी हे निर्बंध लादण्यात आले आहेत। या निर्बंधातील कोणत्याही अपवादासाठी भारत सरकारची पूर्व परवानगी आवश्यक असेल, असं अधिसूचनेत म्हटलं आहे। देशात आणि महाराष्ट्रात धर्मद्वेषाचा ज्वर पसरवला जातोय, तो या भूमीतून पसरवला जातो, अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे। या देशात, या महाराष्ट्रात कारण धर्मद्वेषाचे जे ज्वर पसरवला जातोय तो ह्या भूमीतनं पसरवला जातोय, याचं अत्यंत दुःख आहे। ज्या भूमीतनं समाजवादी विचारांचे नातपई गेले, ज्या भूमीतनं मधुदंडवते पुढे गेले आणि कोकणच्या माणसांनी त्यांना लोकसभेमध्ये नेऊन ठेवलं, ज्या नातपईंच्या भाषण ऐकायला स्वतः नेहरू जेवण सोडून यायचे, ती कोकणची भूमी आहे। आज जरी हे ज्वर पसरवण्यासाठी लोक आटोकाट प्रयत्न करत असले तरी मी ह्या आपला माध्यमातून उघडपणाने भूमिका घेतो की जो काही मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय तो ह्या महाराष्ट्रात तरी योग्य नाही। त्यांच्या खास करून धंद्यांवरती परिणाम, म्हणजे त्यांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत करून त्यांची गळचेपी करण्याचा जो कार्यक्रम रूपरेषा आखली जाते, ती जर सरकार पुरस्कृत असेल तर ते अजून धोकादायक आहे। माझा पोलिसांना विनंती असेल की पोलिसांनी ह्याच्याकडनं जातीने लक्ष द्यावं। इतिहासाचं पहिलं पानही न वाचलेली माणसं लोकांची मनं कलुषित करतायत, अशी टीका आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे। कारण का डोंगर दऱ्यात विखुरलेला समाज हा, अनेक वर्ष कोकणच्या मातीत राहिलेली मराठी माणसं आहेत। इतिहासाचं पहिलं पाणी न वाचलेली माणसं आज इतिहासावरती गप्पा मारून लोकांची मनं कलुषित करतायत। औरंगजेब ही आमच्या शौर्याची ओळख आहे असं उघडपणाने म्हणणारा विधानसभेत मी होतो, कारण का त्या औरंगजेबाला आमच्या मातीत आम्ही त्याचं थडगं उभारलंय। त्या औरंगजेबाबद्दल बोलून इथलं वातावरण खराब करण्याचं ज्यांचं काम होतं ते यशस्वी नाही होऊ शकले। आता चुप आहेत, तोंडावर बोट आहे, कारण का त्यांच्या मातृसंघटनेने सांगितलं की याच्यात हात घालू नका। आमचं शौर्य, आमच्या महाराजांचं शौर्य, आमच्या शंभूराजेंचं शौर्य, आमच्या ताराराणीचं शौर्य, त्याची ओळख म्हणजे काय तर औरंगजेब आहे। आमची रणनीती, आमचा गनिमी कावा, याची ओळख काय आहे? अफजल खान आहे। आमच्या महाराजांना छळणारा ब्राह्मण्यवाद आम्ही कुठे मारला तर जेव्हा पहिल्याच तलवारीच्या झटक्यात त्याचं मुंडकं वेगळं केलं, त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीला संपवला। हा इतिहास पुसण्याचं काम कोणीही करत असेल तर ते आम्हाला मान्यच नाही। त्यामुळे ज्यांना इतिहासाचं पहिलं पानच ज्यांनी वाचलं नाहीत ते सगळे इतिहासावर गप्पा मारतात। धर्मनिरपेक्षता हा आपला आत्मा असलाच पाहिजे, असं ठाम मत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं आहे। आणि हा ज्वर हा इथनं पसरवला जातो याचं वाईट वाटतं। किंवा माझं कोकणवासियांना पण आव्हान असेल की हे या ज्वराला कुठेतरी आता रोखा। समाजामध्ये वितुष्ट आणून समाजामध्ये दरी पाडून काही प्राप्त होणार नाही। आपलं आर्थिक खच्चीकरण होतंय, देशाची आर्थिक परिस्थिती काय फार अशी आपला
इकॉनॉमिकल राईज असा काही खूप स्टीप असा मस्त चालला अशातला काही भाग नाही आहे. बेकारी म्हणजे चा कळस गाठलेला आहे, महागाईचा कळस आहे, स्त्री अत्याचाराचा कळस आहे, दिवसाढवळ्या खून पडत आहेत. ह्या सगळ्यांनी आपल्या देशाची काही फार मोठी म्हणजे राज्याची काही परिस्थिती फार चांगली अशातला काही भाग नाही. आणि ह्या सगळ्यावरती पांघरून घालण्यासाठी जर हिंदू मुसलमानाचा वापर करणार असेल तर तिथं अत्यंत वाईट. आणि म्हणून आम्ही उघड भूमिका घेत आहोत की धर्मनिरपेक्ष भारतामध्ये धर्मनिरपेक्ष संविधान असताना धर्मनिरपेक्षता ही आपला आत्मा असलाच पाहिजे. त्या धर्मनिरपेक्षतेला बोल्ट घालणारा हा पाकिस्तानचाच मित्र असू शकतो. कारण का पाकिस्तानला पोषक वातावरण जर आपण या देशात तयार करणं असू तर आपण कोणाचं भलं करतो आहोत. त्यामुळे हे सगळे विषय आज चर्चेला आले. अनेक जणांनी आपली मतं व्यक्त केली. मी परत एकदा जाणून बुजून हे बोलतो आहोत की मुस्लिम समाजाला मुद्दामून निशाण्यावर ठेवून तुम्ही तुमचं राजकीय हित साधण्यासाठी म्हणून देशाचे तुकडे पाडण्याचा प्रयत्न करू नका. श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर आणि कॅन्सर पेशंट एड्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं कुणकेश्वर मंदिर भक्त निवास इथं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरास लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पाहूयात. या ठिकाणी जे आजचे आरोग्य शिबिर आपण जे आयोजित केलेलं आहे देवस्थान ट्रस्ट आणि संबंधित संस्था, दरवर्षी हे आरोग्य शिबिर वर्षातून एकदा तरी ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलं जातं. आणि ही जे पंचक्रोशीतली किंवा तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली जी काही माणसं आहेत किंवा जे काही ज्यांना आजार आहेत अशी माणसं ज्यांचे काही परिस्थिती नसते किंवा जे आता रनिंग मध्ये जे काही गोष्टी आजार जे आहेत की आता जे गरजेचे आहेत पण ते कॉस्टली आहेत, अशा सगळ्या जनतेला आम्ही या ठिकाणी आव्हान केलं आहे. आणि संबंधित या जी संस्था आहे त्या संस्थेला कॅन्सर जनजागृती आणि प्राथमिक स्थिती हे आहे. तर असं आम्ही हे पूर्ण करून त्याप्रमाणे ऍडव्हर्टाईज देऊन संबंधित लोकांशी चर्चा करून आजचा दिवस निवडलेला आहे. आणि त्या दृष्टीकोन या ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे. ज्यांना गरजेचे जे काय तपासण्या करायच्या होत्या त्या तपासण्या या ठिकाणी करून घेतलेल्या आहेत त्या लोकांनी. आणि हे सगळं इथं करत असताना जिल्हा लेवलला एखादी समजा एक यंत्रणा नसेल, सामुग्री नसेल तर ती सुद्धा संबंधित संस्था ही मुंबईला त्यासाठी मोफत त्यांना पुढचं मार्गदर्शन किंवा पुढची जी स्टेटमेंट आहे ती मोफत त्या ठिकाणी देण्याचंही त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी चांगल्या प्रकारे आता बघताय तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद चालू आहे. संबंधित माणसाचा चांगल्या प्रकारे पेशंटला मार्गदर्शन करतायत. आणि त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त पेशंटने या ठिकाणी त्याचा फायदा घ्यावा आणि आपल्या या जे काय बारीक सारीक आजार असतील त्याची या ठिकाणी शोध करून त्या ठिकाणी पुढे मार्गस्थ त्याप्रमाणे औषधोपचार करून आपलं आयुष्य आनंद करावं हेच त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे हे जे आरोग्य शिबिर आहे हे आरोग्य शिबिरात जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा, आणखी आम्हाला सहकार्य करावं. हा कार्यक्रम कॅन्सर पेशंट एड असोसिएशन आणि कुणकेश्वर देवस्थान यांच्या सहयोगाने आयोजित केला गेला आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत सुमन आणि मोहन सामंत यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम डॉक्टर शुभा मौद्गल यांनी आयोजित केलेला आहे. त्यांनी त्याच्यासाठी खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही पूर्ण कोकणामध्ये 3 ठिकाणी करतो आहोत
आता कुणकेश्वर देवस्थानात होत आहे, संध्याकाळी संजीवनी हॉस्पिटलमध्ये होणार आहे, उद्या दोडामार्ग मध्ये या कार्यक्रमाचे आयोजन होत आहे आणि तिसरा 4 तारखेला हा कार्यक्रम तुळस वेंगुर्ला इथे होणार आहे. या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट आहे पूर्व प्राथमिक कॅन्सरची चिकित्सा पोहोचवणं. तर ह्या माध्यमातून जर लोक आली या चेकअपसाठी तर जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर आम्ही ओव्हरऑल हे चेकअप आयोजित केलेलं आहे आणि याच्यामधनं जर काही त्रास निघाला, आजच आम्हाला एक कॅन्सर पेशंट मिळाली, ब्रेस्ट कॅन्सर आहे, त्यांचा डिटेक्ट होत आहे. आम्ही डॉक्टर पालेकर कुडाळला आहेत, त्यांचं ऑन्कोसर्जन आहेत ते, आणि त्यांचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कुडाळमध्ये आहे, तर तिथे त्यांना रेफर केलेलं आहे आणि संस्थेच्या मार्फत त्यांना आम्ही मदतही करणार आहोत. कितीतरी पेशंट्स आम्हाला मिळाले की त्याच्यामधनं सोनोग्राफी, मॅमोग्राफी वगैरे आहे. तर आमचं दादरला GSBS मेडिकल ट्रस्ट आहे, तिथे टायअप आहे. तर आम्ही संस्थानाशी आणि बाकीच्या पण ठिकाणी आम्ही जिथे जाणार आहोत त्यांच्याबरोबर त्यांच्या सहकार्याने आम्ही त्या पेशंट्सना तिकडे घेऊन जाणार आहोत आणि त्यांचं मोफत तिथे तपासणी करणार आहोत. मुख्य उद्देश आहे की या तपासणीच्या अंतर्गत ही पूर्व प्राथमिक कॅन्सरची चिकित्सा असल्यामुळे जर लोक आली आणि जर काही त्रास आढळला त्याच्यामध्ये, तर आपण नक्कीच त्याच्यावर उपाय करू शकतो आणि त्या पेशंटचं जीव वाचवू शकतो. हे जनरली चेकअप आहे, हेल्दी नॉर्मल इंडिव्हिज्युअलसाठी की जे आता तरी ठीक आहे, त्यांना आता काही कुठलाही त्रास नाही, पण पुढे जर काही त्रास असेल तर त्याचं वेळीच निदान ह्या चेकअपच्या माध्यमातून व्हावं हीच अपेक्षा आहे. आणि माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी ह्या तपासणीचा फायदा घ्यावा, कारण ही तपासणी तुम्हाला एका छताखाली कुठेही मिळणार नाही. आणि इथे मुंबईतले नामांकित डॉक्टर्स आलेले आहेत आणि आमची पूर्ण टीम आहे. अशीच कॅन्सर पेशंट एड असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही पूर्ण भारतभर तपासणी करत असतो. जवळजवळ आतापर्यंत 4,25,000 लोकांचं चेकअप झालेलं आहे आणि तुम्ही पण ह्या कोकणातल्या सगळ्या लोकांनी पण त्याचा फायदा घ्यावा हीच विनंती. ऍग्रीकल्चर डिपार्टमेंटमध्ये आपण वेदर फोरकास्टिंग बघणार आहे, त्याच्यानंतर ऍग्री ऍडवायझरी सिस्टीम बघणार आहे. याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना कळेल की कोणतं वेदर, कोणता पाऊस येणार आहे, की जास्त ऊन पडणार आहे, अवकाळी पाऊस असेल किंवा दुसरं काही असेल, त्याची इन्फॉर्मेशन पहिल्यापासून मिळेल. त्याच्यानंतर मग त्यांचे जे क्रॉप आहे त्या क्रॉपमध्ये कोणतं न्यूट्रिएंट टाकलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय काय क्रॉप पॅटर्न करायला पाहिजे, त्याची मातीची कंडिशन कशी आहे, त्याची हेल्थ कशी आहे, त्याच्यामध्ये काही खत वगैरे टाकायची गरज आहे का, कोणत्या वेळी टाकायची गरज आहे, याची ॲक्युरेट माहिती आपण आपल्या शेतकऱ्यांना देणार आहेत. आणि जो दुसरा पुढचा मुद्दा आहे तो पॉवर्ड कंटेक्च्युअल रेकमेंडेशन. शेतकऱ्यांना आपण हे त्यांच्या फोनवर रेकमेंडेशन देऊ, तुम्ही तुमची उत्पन्न वाढवण्यासाठी आणि तुमची जी लागवडची किंमत आहे ती घटवण्यासाठी काय करायला पाहिजे, कशा कशा प्रकारे केव्हा केव्हा काय करायला पाहिजे, हे सगळं रेकमेंडेशन आपल्या शेतकऱ्यांना देणार आहेत आपण. आणि ड्रिव्हन डेटा व्हिज्युअलायझेशन पण करणार आहे शेतकऱ्यांसाठी. यस, आपला शेतकरी कधीही मागे नाही. आता त्याच्या मोबाईलवर मिळणार कृषी सल्ला, हवामानावर, जमिनीवर आणि बाजारभावावर आधारित, तोही त्याच्या भाषेत, मराठीत. शेतीत किडींमुळे नुकसान होण्याआधीच फोनवर मिळणारा इशारा, कोणतं कीटनाशक किती प्रमाणात वापरायचं आणि कोणतं पीक कधी पिकवायचं, हे सगळं सांगणार आहे AI क्रॉप इन्साइट इंजिन. त्यामुळे आता खतांचा अतिवापर टळणार, पाण्याचा अतिवापर थांबणार आणि खर्चही 15% कमी होणार. वापरकर्त्याला कोणतीही शंका असल्यास तो चॅटबॉटशी संवाद साधून ती स्पष्ट करू शकतो. हा एक AI एजंट आहे जो कृषी विषयक दस्तऐवजांवर आधारित ज्ञानावर चालतो आणि ह्या क्षेत्रापुरता मर्यादित आहे. आमच्या शेतकरी मित्रांना मग आंबा, काजू, मत्स्यमारी जे काय त्या सगळ्या जणांना आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही काय मदत करू शकतो, तर आता AIच्या माध्यमातून आम्ही एक शेतकरी मित्र त्यांच्यासाठी तिथे उभं करतोय, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन आणि आर्थिक सक्षम होण्याच्या दिशेने ते सगळे जाऊ शकतात. सेकंड डिपार्टमेंट आहे पोलीस डिपार्टमेंट. तर पोलीस डिपार्टमेंट मध्ये पण आम्ही इंटरॅक्टिव्ह AI चॅटबॉट, फेशियल रेकग्निशन, ऑब्जेक्ट डिटेक्शन आणि AI ड्रिव्हन डेटा व्हिज्युअलायझेशन हे आम्ही सुरुवात करत आहेत आता.
याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह AI चॅटबॉट म्हणजे नवीन नवीन जे माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांच्याकडनं डायरेक्टिव्ह येतात, आपल्या गव्हर्नमेंटकडनं जे डायरेक्टिव्ह येतात, स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा आमच्या जे DG ऑफिस, उच्च जे कार्यालय आहे त्यांच्याकडनं जे डायरेक्टिव्ह येतात ते कधी कधी ट्रॅक करणं आणि त्याच्यानुसारच काम करून घेणं कधी कधी डिफिकल्ट होऊन जातं. तर त्याच्यासाठी सर्व अंमलदारांना आम्ही हे पूर्ण SOP प्रमाणे की या स्टेप नंतर काय केलं पाहिजे, याच्यानंतर काय केलं पाहिजे, तर त्या प्रकारे AI चॅटबॉट आहे. आता हा AI चॅटबॉट फक्त टायपिंगचा नाही आहे, पुढे जाऊन आम्ही हे पण ऍड करत आहे की व्हॉइस टू टेक्स्ट होईल. म्हणजे फक्त मोबाईलवर बोलायचं आहे, तो AI त्या टेक्स्टमध्ये ते रीड करेल आणि परत AI आपल्याला टेक्स्ट टू व्हॉइस म्हणजे तो टाईप केलेला पूर्ण व्हॉइस मध्ये तो आपल्याला सांगेल. ज्या प्रकारे तुमच्या फोनमध्ये सिरी वगैरे चालतं त्याच प्रकारे आपण हे करून घेणार आहे. त्याच्यामध्ये पोलिसांचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे की कशा प्रकारे पोलीस आरोपींना पकडणार, काय करणार, IPDR CDR अनालिसिस कशा प्रकारे असणार. मी हा व्हिडिओ काही आपल्याला दाखवत नाही कारण की आमचे हे ट्रेड सिक्रेट्स असतात, ते सगळ्यांना कळायला. जसं ते मालिका बघून सगळ्यांनी आता फोन बंद करणं सुरू केलं आहे, म्हणून आम्ही काय हे दाखवणार नाही आपल्याला. पण टेक्नॉलॉजी आहे, मी आपल्याला हे सर्व आश्वासन देतो. इथे टेक्नॉलॉजीचा वापर आपण कसा करणार, तर मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं चला सुरुवात तरी करू, प्रवास तरी सुरुवात करू. नाहीच होणार नकारात्मक पद्धतीने असा विचार करून उपयोग नाही. आपल्याला अगर करायचं असेल तर इच्छाशक्ती आणि प्रवाहाच्या विरुद्ध अगर आपण प्रवास करायला सुरू केला तर मी तुम्हाला विश्वास देतो निश्चित पद्धतीने यश मिळू शकतं असं मानणाऱ्यापैकी मी आहे. ज्या निमित्ताने प्रशासन पळेल, आमचे राणे साहेब नेहमी म्हणतात प्रशासन चाललं नाही पळवलं पाहिजे. पळवण्यासाठी आता AIचा वापर आपण अतिशय प्रभावी पद्धतीने करणार आहोत आणि म्हणूनच हा आपण प्रवास करतोय. पारदर्शकता, भ्रष्टाचार कमीतला कमी आणि झिरो पेंडेन्सी. आमच्या 100 दिवसाचा जो कार्यक्रम आम्हाला आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी दिला त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचे म्हणजे झिरो पेंडेन्सी असली पाहिजे. डिपार्टमेंट ऑफ हेल्थचं बघितलं तर आपण या 3 जे इनिशिएटिव्ह AIचे आहे ते आपण सुरुवात करणार आहे. पहिले आहे चाइल्ड नरिश AI, याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी आपल्याला पुढे देणारच आहे मित्रांनो. दुसरा आहे AI क्लिनिकल चॅटबॉट आणि तिसरा आहे एक्सरे अनालिसिस. येस, आपण एक छोटासा व्हिडिओ बघू, त्याच्यात आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे, त्याचं एक्सप्लेनेशन मी आपल्या सर्वांना लगेच करेन. सिंधुदुर्ग मधल्या सरकारी रुग्णालयांमध्ये आता एक क्रांतिकारक यंत्रणा कार्यरत झाली आहे, AI हेल्थ सूट. यामध्ये अंगणवाड्यांमधील लहान मुलांच्या वजन, उंची आणि आहाराच्या डेटावरून त्या मुलाला कुपोषणाचा धोका आहे का हे स्वतः कळवणारा एक बुद्धिमान AI सल्लागार तयार झाला आहे. डॉक्टरांसाठीही आता एखाद्या रुग्णाची प्रकृती पाहून औषध निवडणं सोपं होणार आहे. हजारो मेडिकल रिपोर्ट्सचा अभ्यास केलेली AI प्रणाली डॉक्टरांना मार्गदर्शन करणार. एक्सरे किंवा CT स्कॅनचे प्राथमिक निदान आता 30 सेकंदात 92% अचूकतेसह मिळत आहे. हा सगळा डेटा पूर्णपणे सुरक्षित पद्धतीनं वापरला जातोय. आता मी मेड AI या ऍप्लिकेशन बद्दल माहिती देणार आहे. या ऍप्लिकेशन मध्ये AI डॉक्टरांना वैद्यकीय सेवा देताना मदत करतं. चाइल्ड नरिश AI हे मॉड्यूल तालुका ते जिल्हा स्तरावर कुपोषित बालकांची ओळख करून त्यांच्यावर उपाययोजना करण्यास मदत करतं. गावागावातील स्त्रोतांमधून मुलांची उंची, वय व वजनाची माहिती घेऊन AI त्यांचे वर्गीकरण करतो. डॉक्टर साहेब, आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये किती कुपोषित मुलं असावीत? साधारण 58 मुलं आहेत. बघा, आपल्या जिल्ह्यामध्ये 58 मुलं आहेत. या 58 मुलांना AI प्रकारे आपण कसं ट्रॅक करणार, तर त्यांच्यामध्ये कोणतं न्यूट्रिशन द्यायची गरज आहे, त्यांचं जेव्हा मेडिकल चेकअप केलं जाणार तर कोणतं न्यूट्रिशन कमी आहे, कोणतं पोषक तत्वांना त्यांना गरज आहे. याच्यानंतर ज्या कन्सर्न अधिकाऱ्याला आपण सांगितलं आहे याच्यामध्ये आपण मास मेसेज डिस्पॅच पण सुरू करणार आहेत की ज्या कन्सर्न अधिकाऱ्याला आणि कर्मचारीला आपण जे सांगितलं आहे त्यांनी ते काम केलं आहे की नाही, त्याच्यानंतर ते पोषक तत्व दिले आहेत की नाही, कोणत्या तारखेला दिलं आहे, हे सगळं ट्रॅकिंग जे आपल्याला डिफिकल्ट जात होतं ते ट्रॅकिंग याच्या मदतीने सोपं पडेल. आता पुढचे 25-50 वर्ष हा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला AI युक्त जिल्हा म्हणून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख होणार आहे. पुढचं डिपार्टमेंट आहे RTO डिपार्टमेंट. त्याच्यामध्ये आपण जे RTOचे
नियमभंग जे लोक करतात, सेफ्टी गेट डिटेक्शन असेल किंवा लायसन्स प्लेट त्यांचं खराब असेल, असे काही जे नियमभंग करतात त्याला डिटेक्ट करण्यासाठी आपण हे सुरुवात करत आहोत. त्याच्यामध्ये आपण सेफ्टी गेट डिटेक्शन, लायसन्स प्लेट रेकग्निशन, फेशियल रेकग्निशन आणि इंटरॅक्टिव्ह AI चॅटबॉट यांच्यासाठी पण आपण बनवत आहोत. सिंधुदुर्गच्या रस्त्यांवर आता शिस्तीचा ट्रॅफिक असेल, कारण हेल्मेट न घालणं, सीट बेल्ट न लावणं हे आता कॅमेऱ्यांमधून थेट ट्रॅक केलं जात आहे. या स्मार्ट यंत्रणेमुळे वाहतुकीचं उल्लंघन होताच त्या वाहनाचा नंबर ओळखून सिस्टम सारथी आणि वाहन डेटाबेसशी संपर्क साधतो आणि चलान पाठवतो. सर्व प्रक्रिया पारदर्शक आहे, कोणताही अतिरिक्त दंड नाही आणि गोपनीयतेसाठी प्रत्येक फुटेज फक्त 30 दिवसच ठेवला जातो. ह्या प्रक्रियेचा मे 2025 पासून NH66 मार्गावर पायलट टप्पा सुरू होणार. इथे आपण व्हिडिओची माहिती पाहू शकतो आणि इथे एक समरायझेशन मॉडेल आहे जो प्रत्येक फ्रेमसाठी सविस्तर वर्णनासह व्हिडिओ फुटेजचे सारांश तयार करतो. मॉडेल इतकं सक्षम आहे की ते स्क्रीनवरून समजू शकतं की स्कूटीवर एक महिला आहे जिने केशरी रंगाचा टॉप घातलेला आहे. म्हणजे हे मॉडेल संपूर्ण वर्णन तयार करतं. AI पूर्ण डिटेक्ट करेल की काय काय आहे. ही महिला आहे, या महिलांनी नारंगी कलरचे कपडे घातलेले आहेत, किंवा कोणी जात असेल, आपल्याला हे पण सर्च करायचं आहे की जाणारा व्यक्ती आम्हाला आसावाला या जागेवरनं गेलाय, त्यांनी सफेद रंगाचा शर्ट आणि काळी पॅन्ट घातली आणि वरती स्कार्फ घातलाय. AI सगळे हे व्हिडिओ आम्हाला लवकरात लवकर सर्च करून देईल. त्याच्यानंतर मग तुम्ही बघितलं असेल की जे पण गाड्या गेल्यात आल्यात त्याच्या सर्वांचं नंबर प्लेट पण AI नी रेकग्नाइज केलेलं आहे की यांचं नंबर प्लेट काय आहे. गृह खाता असेल आणि आमचा RTO असेल, गृह खात्याची माहिती आम्हाला निवडकच देण्याची परवानगी आहे. कारण का जास्त दिलं तर खूप लोक, तुम्हाला माहिती आहे, तर जास्त शिकतील आणि त्याच्यामध्ये त्रास उद्या आम्हालाच होईल. म्हणून काही माहिती हे आमच्या पोलीस खात्याकडे गुप्त पद्धतीने असून दे, जेणेकरून त्यांना उद्या त्यांच्या पद्धतीने लोकांना अजून सेवा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आमच्याकडे गुन्हे, आता उद्या आपल्याकडे घरफोड्या होतात, आपल्याकडे अन्य गुन्हे होतात, त्या सगळ्याच्या वर मात कसा करू शकतो त्याचं उत्तर आता आपल्याला या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून भेटणार आहे. पुढचा डिपार्टमेंट आपण जो घेतो आहे याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट घेत आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलेलं आहे की फॉरेस्ट रिलेटेड जे वन्य प्राणी असतात त्याचे इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर होतात. जे नवकिशोर जी आहेत ते आपल्याला सांगतील की कशा कशा प्रकारे कोणते कोणते इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये होतात. क्रॉप कंपन्सेशन आणि क्रॉपमध्ये आणि कॅटिल किल आणि वेगवेगळे मालमत्ता असेल त्यामध्ये वाईल्ड लाईफ अटॅक होतात. बरोबर आहे. जसं नवकिशोरजींनी सांगितलं की वाईल्ड लाईफ अटॅक होतो. आपल्या शेतकऱ्यांचे क्रॉप, आपले जे शेतकऱ्यांचे हे आहे शेत आहे ते सगळं तोडल्या जातात. त्यांच्याकडनं हमला झाल्यानंतर कधी कधी ह्युमन डेथ पण होतात. बरोबर आहे की नाही? कधी कधी ह्युमन इंजुरी आणि डेथ केसेस पण होतात. येस. या सगळ्यांना थांबवण्यासाठी आपले जे लाडके पालकमंत्री साहेब आहे यांच्या स्वप्नातनं आपण हे फॉरेस्टसाठी पण AI युक्त फॉरेस्ट अनालिसिस सुरू करत आहे. त्याच्यामध्ये वाईल्ड लाईफ इंटेलिजन्स प्रेडिक्शन आणि रिस्क असेसमेंट, की कोणते वन्य प्राणी कोणत्या टाइमला येतात, त्याच्यानंतर मग जर ते येत असेल तर लोकांना कशी काय इन्फॉर्मेशन द्यायची. हे जेव्हा आपल्या पालकमंत्री महोदयांनी दोडामार्गमध्ये मीटिंग घेतली, तिकडच्या नागरिकांची ही रिक्वेस्ट होती पालकमंत्री साहेबांना की अशा प्रकारे काहीतरी करा, तेव्हाच त्यांनी शब्द त्यांना दिला होता. तेच आपण आता इम्प्लिमेंट करत आहे. दुसरा आहे AI पॉवर्ड कंटेक्स्चुअल रेकमेंडेशन, की काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. तिसरा आहे ड्रिव्हन डेटा व्हिज्युअलायझेशन. त्याचा एक छोटासा व्हिडिओ आपण पुढे बघू. सिंधुदुर्गच्या जंगलात आपल्यासोबत अनेक प्राणीही राहत आहेत, पण जेव्हा त्यांचा वावर मानवी वस्तीकडे होतो तेव्हा धोका वाढतो. म्हणून वन विभागाने एक नाविन्यपूर्ण प्रणाली विकसित केली आहे जी मानव प्राणी संघर्ष होण्याची शक्यता आधीच ओळखते. पूर्वी जिथे हल्ले झाले त्या ठिकाणचा GPS डेटा, स्थानिकांच्या तक्रारी, वन कर्मचाऱ्यांच्या टिप्पण्या हे सगळं AI मधून प्रोसेस होऊन संभाव्य धोका असलेली गावं हाय रिस्क म्हणून चिन्हित होतात. म्हणजे वन विभाग आधीच तिथे उपाययोजना करू शकतो. कुंपण, इशारे, जनजागृती आणि जास्त नजरदारी ही सेवा स्थानिक भाषांमध्ये आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी स्वतः माहिती समजून घेण्यास सोपं जाईल. आता बघा, आपण वन खात्यामध्ये
आपण किती चांगला बदल आणतोय. फक्त हत्ती नाही, तुम्हाला वाटतं हा फक्त हत्तीबद्दल हे लोक बोल, हत्ती नाही, माकडं असतील, गवरेडे असतील, बिबटे असतील, मगर ज्या काही प्राणी आहेत त्या सगळ्यांना प्राण्यांना अॅनलाइज करण्यासाठी, त्यांचा पॅटर्न समजून घेण्यासाठी, जिथे आज आमच्याकडे फॉरेस्ट खात्याकडे, वन खात्याकडे कर्मचारी नाहीत, काही साधन समृद्धी नाहीत, तो पण डायलॉग त्यांच्याकडून म्हणजे तो डायलॉग ठरलेला आहे की नाही साहेब हमारे पास का टीम नहीं है इसलिए हम काम नहीं कर सकते. आता त्याचा पर्याय एआयच्या माध्यमातून माहिती संकलन केली जाईल, माहिती दिली जाईल, पॅटर्न समजलं जाईल. तो प्राणी एवढ्या महिन्यामध्ये कुठल्या परिस्थितीत आला, कधी कुठल्या वेळेत आला, ती वेळ अगर परत येणाऱ्या कालावधीमध्ये येत असेल तर अगोदरच लोकांना त्याच्याबद्दल अंदाज दिला जाईल, लोकांना विश्वासात घेतलं जाईल, कर्मचारी तयार राहतील आणि त्या दृष्टिकोनातून कॉन्फ्लिक्ट ज्याला आपण म्हणतो ते कॉन्फ्लिक्ट कमी करण्यासाठी हा एआयचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. सामाजिक न्याय खात्याचे 425 कोटी वर्ग केल्याचा आरोप करत मंत्री संजय शिरसाट यांनी यावर परखड प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. तुमच्या माध्यमातून मला जे कळालंय की माझ्या खात्याचे जवळपास 425 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाहीये, मला त्याची माहिती नाहीये. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे? सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्याला पहिल्याच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतो, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे. याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही, पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही. परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेन. आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवत त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतात दरवेळेला, ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सर्वच निधी एकदा कट करून टाका ना. कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती, कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल, कशाला पाहिजे त्या सर्वांना पुन्हा आणायचं? खातच नसलं तर ते चालतं. हे बघा, माझं स्पष्टपणे मत आहे की या खात्याचा कायदेशीररित्या तुम्हाला कोणताही निधी वर्ग करता येत नाही, कट करता येत नाही. आणि जर हे कायद्यानुसार जर बंधनं असतील, जरी फायनान्स वाले आपलं डोकं जास्त चालवत असेल तर हे बरोबर नाहीये, हे स्पष्टपणे सांगतो. आदिवासी खात्यामध्ये निधी का वर्ग करतात? ते खातं कशासाठी निर्माण झालंय? सामाजिक कल्याण खातं कशासाठी निर्माण झालंय? काहीतरी त्याला बेस असेल का नाही? काही नॉर्म्स आहेत का नाही त्याचे? इतर खात्यातून पैसे वर्ग करता येत नाही, इतर खाते नाहीत. परंतु हे असं मला ते पटलेलं नाही, हे मी स्पष्टपणे सांगतो. मुख्यमंत्र्यांशी जेव्हा चर्चा होईल त्यावेळेला याच्यातून योग्य तो मार्ग आम्ही काढू. सामाजिक न्याय विभागातील तसंच आदिवासी खात्यातील पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याच्या निर्णयावरती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी टीका केली आहे. पाहूयात. मला असं वाटतं या खात्याचा निधी वळवणं अतिशय चुकीचं आहे. कारण आदिवासी असो, सामाजिक न्याय असो, या खात्याला जो निधी मिळतो तो लोकसंख्येच्या आधारावर मिळत असतो आणि लोकसंख्येच्या आधारावर जर निधी मिळालेला असेल तर तो वळवता येत नाही आणि तो वळवला असेल तर मला असं वाटतं आदिवासी समाजावर आणि सामाजिक न्याय खात्याच्या अखत्यारीत ज्या समाजाला न्याय देण्याची आवश्यकता आहे, न्याय दिला जावा अशी अपेक्षा आहे, त्यांचा निधी वळवणं मला असं वाटतं सगळ्यात मोठं आहे. माझ्याकडे जी माहिती त्याच्यानुसार सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागासाठी मंजूर 3,960 कोटीपैकी 410 कोटी रुपये आणि आदिवासी खात्यातले जवळपास 335 कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेचा जो काही
मासिक निधी दिला जातो त्याला देण्यासाठी वळवला गेलेला आहे. निधी वळवावा लागतो, निधी वळवला जात असतो. याचे वेगवेगळ्या ठिकाणी गाभा, बिगर गाभा असे वेगवेगळ्या प्रकारे क्रायटेरिया आहेत. परंतु सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी वळवणं हे मला असं वाटतं राज्यातल्या आदिवासी बांधवावर व अन्य सामाजिक न्याय विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या बांधवावर मोठा अन्याय आहे. सरकार हे करतंय. आम्ही वारंवार सांगतो की सरकार आर्थिकदृष्ट्या मेटाकुटीला आलेलं आहे आणि म्हणून लक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं उडविणाऱ्या गोष्टी सरकार करतं. जसं की परवा त्यांनी काय गुणांकन दिलं, काय अर्थ नाही त्याला. म्हणून या सगळ्या चुकीच्या गोष्टी राज्य या संकल्पनेतून आताच्या घडीला होतंय. आता संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री आहेत, त्यांच्या खात्यात काय चाललं त्यांना माहिती का नाही माहिती मला माहिती नाही. एखाद्याच माहिती जरी असलं तरी त्यांना त्याच्यात विचारलं जातं का नाही जातं हेही माहिती नाही. कारण ज्या अर्थी त्यांच्या खात्याचा निधी वर्ग केलेला जातो आणि त्याला याची माहिती नाही, याचा अर्थ या राज्यामध्ये आताच्या घडीला मंत्र्याला काय व्हॅल्यू आहे हे लक्षात येतं. हे संजय शिरसाट यांचं फक्त दिसतंय, बाकीच्यांचं दिसत नाही. पण बाकीच्यांचं सुद्धा असंच आहे असं माझं म्हणणं आहे. फायनान्स विभाग जरी कोणी फायनान्स मंत्री असलं तरी मुख्यमंत्र्याच्या निर्देशाशिवाय अशा गोष्टी होऊ शकत नाही. तर फायनान्स विभाग असं करत असेल तर मला असं वाटतं अजितदादा मोठ्या सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतात मोठ्या मोठ्या. त्यांचं खातं जर असं काम करत असेल आणि त्याला मुख्यमंत्र्याची संमती, मी तर म्हणतो मुख्यमंत्र्याची संमती असल्याशिवाय अशा पद्धतीने फायनान्स विभाग करू शकत नाही. आणि म्हणून याला एका विभागाला जबाबदार धरता येणार नाही, तर पूर्णपणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनाही जबाबदार धरावं लागेल. शक्तीपीठ महामार्गासाठी ठाम भूमिका घेणारे माजी मंत्री दीपक केसरकर मुंबई गोवा महामार्ग सावंतवाडी शहरातून जात असताना गप्प बसले होते. स्वतःची जागा जाणार म्हणून झारा पत्रादेवी असा मार्ग झाला. यात सावंतवाडी शहराचं मोठं आर्थिक नुकसान झालं. केसरकर यांच्या हेकेखोरपणामुळे सावंतवाडीचा विकास खुंटला असा जोरदार हल्लाबोल उबाटा शिवसेनेचे तालुका प्रमुख मायकल डिसूजा यांनी केला आहे. काल एक शोकांतिका वाटली की आमचे माजी पालकमंत्री दीपकभाई केसरकर, कधी मी त्यांना बघितलं नाही एवढं ठासून भूमिका मांडत होते की हा रस्ता झाला पाहिजे. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो की 15 वर्षापूर्वी जो झारापत्रे हायवे गेला, जो झारापमध्ये गेला बांद्याला, तो खरा सावंतवाडीतनं गेला होता. पण स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी स्वतःची जमिनी जात होत्या, म्हणजे जे आमचे गोविंद नाट्य मंदिर पासून त्याच्या जमिनी जात होत्या. या एका मुद्द्यासाठी त्यांनी कधी एका ब्र काढलं नाही या रस्त्यासाठी आणि तो रस्ता बाहेर न गेला नाही. आज त्याच्यामुळे सावंतवाडीचा विकास तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये येऊन बघा. आज कुडाळ असेल, कणकवली असेल, किती त्यांचा विकास झाला. आणि सावंतवाडी शहर हे जिल्ह्याचं एक आर्थिक केंद्र म्हणून ओळखलं जात होतं. आज तुम्ही दुपारी बघितलं तर सुकसुकट असतो सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये. म्हणजे एका दीपकभाईंच्या हेकेखोरपणामुळे हायवे बाहेर न गेला, तेव्हा एक शब्द न बोलणारे. दुसरा संकेश्वर बांधा रस्ता हा आज बावळाट मार्ग आहे, त्याच्या प्रगतीपथावर आहे. फक्त डॉक्युमेंटली ते सांगतायत की सावंतवाडी शहरात न जाणार आहे. पण एवढं जर तुम्ही सावंतवाडी शहरात न जात असेल तर तुम्ही 32 कोटी खर्च करून तो फक्त मुलामा कशाला मारला, म्हणजे तर तो होणारच नाही ना. म्हणजे 32 कोटी शासनाचे तुम्ही पाण्यात घातले हे तरी जाहीर करा, नाही तर रस्ता होणार नाही ते तरी जाहीर करा. म्हणजे फक्त सावंतवाडीना खोटं आश्वासन दाखवून सावंतवाडीकरांची फसवणूक करण्याचं काम हे कायम दीपकभाई केसरकर हे करत आले. आता जर बघायला गेलं तर आज जो शक्तीपीठ महामार्ग झाला तर ते नागपूरनं लोक येतील तर डायरेक्ट बांद्याला बाहेर पडतील. म्हणजे सावंतवाडी शहराचा जो काही आज किरकोळ लोक येत आहेत, म्हणजे जे टुरिस्ट येत आहेत, ते सुद्धा डायरेक्ट परस्पर गोव्याला जातील. म्हणजे सावंतवाडी शहर हे पूर्णपणे बंद करण्याचं काम हे दीपकभाई आणि त्यांच्या माध्यमातून होत आहे. करूळ घाटात उभ्या कारनं पेट घेतला. हा प्रकार शुक्रवारी रात्री 8च्या दरम्यान महादेव मंदिर नजीक घडला. चालकाच्या प्रसंगवधानामुळे या दुर्घटनेतून प्रवासी बचावले, मात्र कार पूर्णतः जळून खाक झाली. या दुर्घटनेमुळे घाटातील वाहतूक तासभर ठप्प झाली होती.
करूळ घाटातून कोल्हापूर जिल्ह्यातील रुकुडी माणगाव तालुका हातकणंगले येथील 4 जण एका कारमधून प्रवास करत होते. करूळ घाट संपल्यावर गगनबावडा यापासून 1 किलोमीटर अंतरावर महादेव मंदिरानजीक यांची गाडी आली असता ती अचानक बंद झाली. चालकानं गाडी बाहेर येऊन पाहिले असता गाडीच्या इंजिनकडील भागातून धूर येत असल्याचं दिसलं. चालकाने गाडीतील सर्व प्रवाशांना बाहेर काढलं. तोपर्यंत गाडीच्या पुढील भागात आगीनं पेट घेतला. त्याने गाडीवर पाणी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीनं रौद्र रूप धारण केल्यामुळे ती आटोक्यात आली नाही. या दरम्यान गगनबावडा ते तळेरे या रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीच्या पाण्याचा टँकर बोलवण्यात आला. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत गाडी जळून खाक झाली होती. दरम्यान या घटनेमुळे करूळ घाटातील वाहतूक 1 तास ठप्प झाली होती. घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही वेळानंतर आग विझली. त्यानंतर या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. तेव्हा केसरकर गप्प का होते? मायकल डिसोजा यांचा सवाल. सामाजिक न्यायाचे 425 कोटी वर्ग, संजय शिरसाट भडकले. आणि देशात धर्मद्वेषाचा ज्वर या भूमीतून आमदार जितेंद्र आव्हाड यांचं टीकास्त्र. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.